हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत मुंबईचा फेमस आणि आपल्या सगळ्यांचा आवडता वडापाव. तर त्यासाठी साहित्य काय काय लागतं ते बघूया. इथे मी 2 वाटी बेसन घेतलंय, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हिंग. इथे 1 किलो बटाटे मी चांगले शिजवून ते स्मॅश करून घेतलेले आहेत. 1 चमचा जिरं, 1 चमचा ओवा, 1 चमचा हळद आणि आपण एक पेस्ट करणार आहोत. तर पेस्टसाठी मी हे सगळं घेतलंय. ते काय काय आहे तुम्हाला सांगते. इथे मिरच्या आहेत, 10-15 क्वांटिटीमध्ये घेतल्यात. जास्त तिखट मिरच्या नाही आहेत या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या घेऊ शकता. जर तुम्हाला तिखट कमी हवी असेल तर मग मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. त्याच्यानंतर एक मोठा तुकडा मी आलं घेतलं, त्याचं पातळ काप करून घेतलेत आणि लहान लसणाच्या पाकळ्या माझ्याकडे होत्या, त्यात 15-20 पाकळ्या घेतलेल्या आहेत मी इथे. आणि कोथिंबीर जी मी बारीक चिरून घेतली आहे तिथं आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त ही कोथिंबीर एक्स्ट्रा देखील मी घेतली आहे, ज्याची मी पेस्ट करणार आहे. आणि कढीपत्ता जो फोडणीसाठी आपण हा घेतला आहे त्यातला थोडा वापरणार आहोत पेस्टसाठी. आणि 1 चमचा जिरा आणि 1 चमचा जो ओवा घेतलेला ना, तो पण आपण ह्या पेस्टमध्येच ॲड करणार आहे. तर आता मी भांड्यामध्ये सगळं एकत्र करून घेते आणि छान जाडसर वाटायचं आहे आपल्याला, तर वाटून घेते. हे बघा, जाडसर पेस्ट आपली तयार आहे. तर आता ना आपण बटाटे वड्याची भाजी बनवायची तयारी करूया. त्यासाठी मी तेलामध्ये छान गरम झाल्यावरती राई ॲड केली आहे आणि राई छान तडतडली ना की आपण त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं ॲड करतोय. आता आपण हिंग ॲड केलं याच्यामध्ये आणि ह्या स्टेजला ना आपण जी पेस्ट केली आहे ना ती पण ॲड करून घ्यायची, जेणेकरून आपण त्याच्यामध्ये जे अद्रक लसूण घेतलाय ना ते तेलामध्ये खरपूस भाजून येईल आणि एक खमंग वास येईल आपल्या भाजीला. ते ॲड करून मी तेलामध्ये छान परतून घेणार आहे ते. आता मी हळद देखील ॲड करते ह्याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून तेलात पुन्हा परतून घ्यायचंय. साधारण एक 5 मिनिटं आपल्याला परतायचंय तेलामध्ये, जेणेकरून खरपूस मसाला ही पेस्ट जी आहे ना ती भाजली जाईल. आणि आता व्यवस्थित भाजल्यानंतर जे आपण बटाटे घेतले उकडून चांगले स्मॅश करून ते देखील ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. मी बटाटे ॲड करते ह्याच्यात. जी पेस्ट आहे ना तीच आपल्या वड्यांना खूप छान चव देणार आहे. तर तुम्ही जर मिरची वापरत असाल एकदम बारीक चिरून वगैरे, किंवा आलं लसूण वापरत नसाल बटाटे वडे करताना, तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. छान बटाटे आपण एकत्र करून घेऊया इथे आता. आता ना आपण जी बारीक चिरून देखील कोथिंबीर घेतली होती ना ती पण ह्याच्यात ॲड करायची आहे व्यवस्थित. आणि चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ देखील आता घालून घेऊया, जेणेकरून आपल्याला सगळे एकत्र मिक्स करता येईल. आता व्यवस्थित सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित मिक्स करा अगदी. हे पहा, आपल्या भाजीला खूप छान कलर आला, खूप खमंग झाली आहे भाजी आणि एकदम परफेक्ट कलर सहित आपली भाजी रेडी आहे. तर आता मी इथे गॅस देखील बंद करून घेणार आहे. ही भाजी गरम आहे आता, म्हणून मी एका बाउलमध्ये तिला काढून घेणार आहे आणि थंड करून देणार आहे. भाजी कधी वडे करताना गरम वापरू नका, ती अगदी थंड करूनच घ्या, जेणेकरून आपले जे वडे आहेत ते छान होतील अजूनच. तर व्यवस्थित थंड झाले आपली भाजी. आता मी तिचे वडे करते. तुम्ही ते गोल आकार करते. तुम्हाला जर थोडा चपटा आकार आवडत असेल ना वड्यांचा तर तुम्ही तसंही करू शकता. मी ते गोल प्रिफर केलं. असेच मी आता सगळे वडे तयार करून घेणार आहे. हे बघा, 1 किलो
वड्या 1 किलो आपले बटाटे होते ना, त्याचे साधारण 20 ते 22 आपले वडे रेडी झालेले आहेत. आता त्यासाठी बेसनचं बॅटर जे आपल्याला लागणार आहे ना, ते आपण तयार करूया. त्याच्यासाठी मी ना 2 कप जे आपलं बेसन आहे ना, त्याच्यामध्ये 1 चमचा हळद आणि मीठ चवीनुसार घेतलंय आणि आता आपण ते चांगलं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर ना मी अगदी चिमूटभर ह्याच्यामध्ये बेकिंग म्हणजे खायचा सोडा ॲड करणार आहे. खायचा सोडा अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही ॲड नाही केलात तरी चालेल. काही जण बेसनच्या पिठामध्ये ना हळदसुद्धा मिक्स करत नाही, तर तेही ऑप्शनल आहे. हळद मिक्स केली किंवा नाही केली तर आपल्या वड्यांच्या चवीत काही फरक तसा पडणार नाही आहे, पण एक खूप छान कलर येतो. त्याच्यामुळे मी हळदसुद्धा ॲड केले, किंचितशीच केली आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घेऊन आहे ना मी व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आपल्याला ही जे बॅटर आहे ना बेसनचं, ते अगदी पातळही नाही करायचे किंवा खूपच घट्ट नाही करायचे. कन्सिस्टन्सी एकदम छान हवी आणि आपले जे लम्स आता दिसत आहेत ना बेसनमध्ये, ते आपल्याला पूर्ण बॅटर लम्स फ्री करायचं आहे. त्याच्यामुळे खूप छान मिक्स करून घ्या. हे बघा किती छान कलर देखील आला आणि किती मस्त आपलं बॅटर रेडी झालंय, एकदम लम्स फ्री. आता आपण जे वडे केलेत ते या बॅटरमध्ये कोट करून घेऊया. तोपर्यंत मी ते भांड्यामध्ये तेल तापवून घेतलेलं आहे. आता व्यवस्थित कोट केलेले वडे आपण एक एक करून तेलात सोडणार आहोत. बघा आपले गरम गरम वडे कसे तयार होत आहेत. आता मी ते वडे एका प्लेटमध्ये सर्व करून घेते आणि असेच बाकीचे वडे देखील करून घेते. बघा आपले वडे तयार झालेले आहेत. या तुम्ही खायला. तुम्हाला जर माझी रेसिपी ही आवडली असेल ना, तर नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि कशी झाली होती रेसिपी हे मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय. टेक केअर.